आपल्याला नवीन नवीन ऐतिहासिक स्थळाबद्दल माहिती सांगत असेल. जे ऐतिहासिक स्थळ आहेत आपल्या भारतातील महाराष्ट्रातील त्या ऐतिहासिक सर्व स्थळाबद्दल माहिती सांगत असेल. आज मी आपल्याला या ठिकाणी आणलेलं आहे. हे एक ऐतिहासिक स्थळ आहे, पण दुर्दैवाने हा ऐतिहासिक स्थळ जे आहे हे एक काळ्या प्रकारचा काळा दिवस जो लातूरमध्ये झालेला आहे. आपल्याला लातूर शहराचं नाव घेतल्यानंतर सर्वात पहिले जी आठवण येते त्याबद्दल सांगतो. आपण ज्या ठिकाणी थांबलेलं आहे त्या ठिकाणाबद्दल मी तुम्हाला माहिती सांगत आहे. त्या गावाचं जे नाव आहे ते किल्लारी गाव आहे. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील हे किल्लारी गाव 30 सप्टेंबर 1993ला सकाळी 3:56 इथं काळाने मोठा घाव वाटलेला आहे. इथं 6.4 इतक्या मोठा रिश्टर स्केलने भूकंप झालेला आहे. त्यावेळेस या गावाची उद्ध्वस्त इतक्या प्रमाणात होती की जी तीव्रता जी साधारणतः आहे जीवितहानी 10,000पर्यंत झालेली आहे. जवळजवळ 30,000 लोक इंज्युर्ड जे जखमी झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात जे पशुधन आहे तेही खूप हानी झालेली आहे. आपण ज्या ठिकाणी थांबलेलं आहे ते आहे निळकंठेश्वरचं मंदिर. ह्या भूकंपामध्ये हे गाव पूर्णपणे उद्ध्वस्त झालं, पण ह्या गावातील फक्त 2 गोष्टी अशा आहेत की ते उद्ध्वस्त झाले नाही. आपण पाहत आहात की समोरच्या साईडला आज जे आहे निळकंठेश्वरची जी यात्रा भरलेली आहे ही श्रावण महिन्यामध्ये टोटल 11 दिवस इथं यात्रा भरली जाते. त्याचप्रमाणे आपण हे जुनं मंदिर पाहत आहात. 1993चा ज्यावेळेस आपण भूकंपाचा विचार करतो त्यावर अंगावरती शहारे येणारे असतात, पण त्या भूकंपामधील हे जे पूर्वीच्या काळात सुमारे 300-400 वर्षापूर्वीचे जे आहे वास्तू आपण पाहत आहात की त्या वास्तूला काही झालेलं नाही आहे. त्या वास्तूला भेगा नक्की पडलेल्या आहेत. इथलं गाव पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे, पण मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हटल्यानंतर फक्त मंदिर या ठिकाणी जे आहे उद्ध्वस्त झालेलं नाही. आपण आतील बाजूमध्ये जाऊ. हे जुन्या प्रकारचं जे प्राचीन मंदिर आहे त्या प्राचीन मंदिराबद्दल माहिती घेऊ. ज्यावेळेस आपण मंदिराच्या प्रवेशद्वाराशी पाहता आपण पाहू शकाल की हे शिल्पचित्र इथं तुम्हाला दिसत आहे की एका दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. जेथील गावकरीप्रमाणे म्हणतात की खूप जुन्या काळातील हे जे चित्र आहे तुम्ही पाहू शकता. हे जे शिल्प वास्तू आपण लेण्यांशी वेरुळच्या लेण्या किंवा इतर लेण्याशी आपण कंपॅरिझन करू शकता. आपण मंदिराच्या आतील भागात येत आहोत. इथं समोर एक सुंदरशा अशी पितळेची घंट्या बांधलेल्या आहेत. आपण वरचं वास्तू पाहू शकता की भूकंपाच्या ज्या आहेत निशाणी इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याच्या पुढच्या साईडला आपण चाललेलो आहोत. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याच्या आपण जवळपास आलेलोच आहोत. आतील बाजू थोडासा अंधार आहे त्यामुळे आपल्याला फक्त आवाज ऐकायला येईल. तर आपण पुढच्या बाजू चालून चाललेलो आहे. पुढच्या बाजूस आल्यानंतर आपण पाहू शकता की इथे जे मूर्ती आहेत आपण पाहिल्यानंतर श्री रामाची मूर्ती आहे. ते गेल्यानंतर विष्णूची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे असं जे नागाची फण म्हणतो जे 5 मुख असलेला नाग आपल्याला इथं पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे तुम्ही माझ्या उजव्या बाजूलाही पाहू शकता की या साईडला एक सुरेख अशी शिल्पचित्र इथं दिसत आहे जिथं विविध देवाची मूर्त्या आहेत. माफ करा की या देवांचे जे नावं आहेत ते सांगता येणार नाही, पण खरंच असं सुरेख आणि कुशलतेने काम केलेलं हे शिल्पचित्र तुम्हाला इथे दिसत आहे. तर आपण मंदिराच्या आतील बाजूस येत आहोत. मंदिराच्या आतील बाजूस आल्यानंतर एका देवीची मूर्ती इथं आहे. आपण पाहू शकता त्या देवीचं आपण दर्शन घेत आहोत. ह्या मंदिरामध्ये तुम्ही पाहू शकता की किती हे प्राचीन असं हे शिल्प आहे. इथं आल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं तुम्हाला मेडिटेशन मिळतं, शांतता मिळते. आपण आज पुणे मुंबई शहरासारखी अशी जी शांतता आहे की भयानक शांतता आपल्याला कुठेच पाहता येत नाही. सर्वत्र जे झालेलं आहे मानवी बिल्डिंग झालेले आहे, जे आपण जंगल म्हणतो सिमेंटचं जंगल, पण ह्या ठिकाणी आल्यानंतर मनाला अशी शांतता निर्माण केलेलं असं एक मंदिर आहे जिथं खरंच आपण सर्व जे दुःख आहे ज्या गोष्टी सर्व आपोआप आपल्यापासून दूर जातात. फक्त मनाला शांतता मिळेल अशा प्रकारचा सौंदर्य इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण मंदिरातून पुन्हा एकदा बाहेरच्या दिशेत जात आहोत. आपल्याला ह्या भागामधील जे 1993ला जवळजवळ 26 वर्ष ह्या भूकंपाला झालेले आहेत. त्यानंतर इथं काही खानाखुणा आहेत का आपण त्या पाहणार आहोत. तर पुढील दृश्य आपण तुम्हाला दाखवणार आहोत. त्या निळकंठेश्वरच्या मंदिराच्या परिसरात अजून नवनवीन असे मंदिर उभारले आहेत. त्यापैकीच आपण जे आहे एक कृष्ण मंदिर आहे. त्या कृष्ण मंदिरामध्ये आपण जाऊन दर्शन घेणार आहोत. त्याबद्दलही आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. हे कृष्ण मंदिर आहे ते आधुनिक पद्धतीने बांधलेलं आपण पाहू शकता. इथं स्टाईल फरच्या वापरण्यात आलेले आहेत. एक छोटं मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी थोडंसं जपून वापरण्यात द्यावं लागेल.
आधार कार्ड लागत नाही आम्हाला. कागद पहिले करून दिलं शेतकऱ्याची पडा. या मंदिरामध्ये तुम्ही पाहू शकता सुरेख अशी कृष्णाची मंदिर आहे, मूर्ती आहे. त्या मूर्ती नंदी बैलाबरोबर आहे केलेली. इथं थोडीशी अस्वच्छता दिसत आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत. येणारे भाऊ ज्यावर चप्पल पादत्राणे बाहेर काढून येतात. थोडंसं घाण झालेलं आहे. प्रशासनाने त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं जेणेकरून सर्वांना याचं व्यवस्थित दर्शन घेता येईल. निळकंठेश्वराचे मंदिर जे आपण किल्लारीचं ग्रामदैवत आपण म्हटलं आहे, त्या मंदिराच्या आपण मुख्य दरवाजापाशी आहोत. त्या मुख्य दरवाजाची कशी आता त्याप्रमाणे मी सांगितले की श्रावण महिन्यामध्ये जी 11 दिवसाची यात्रा चालती आहे त्याप्रमाणे इथे जे मंडप आहे एक सुरेख अशा प्रकारे सजवलेला आहे. आपण पुढच्या दिशेने जाऊन त्या मंदिराचं आतील दर्शन घेऊया. आपण आतील बाजूस आल्यानंतर सुरुवातीला पाहू शकता की मुख्य प्रवेशद्वारापाशी असे महत्वाची एक सुरेख अशी पिंड आहे जिथं दर्शन घेऊन पुढील बाजूस आपण जाऊ शकता. मुख्य मूर्तीपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. सध्या ज्या ठिकाणी आपण थांबलेला आहे ज्याची तुम्हाला अगोदरी वाट पाहत होता हे किल्लारीचे ग्रामदैवत त्याच्या मुख्य दरवाजापाशी आपण आहोत. आपण पाहू शकता की श्री निळकंठेश्वर देवळाचे मुख्य प्रवेशद्वार इथं आहे. हा सध्याचा जो परिसर आहे आता गजबजलेला आहे कारण की ज्याप्रमाणे मी पूर्वी सांगितलं आहे की 11 दिवसाची जशी यात्रा ही श्रावण महिन्यामध्ये भरलेली आहेत. खूप भाविक इथं दर्शनासाठी येत आहेत. इतर टायमाला जर तुम्ही आला तर इथं ज्याप्रमाणे भाऊ जे आहे तुम्हाला हे पाहायला मिळणार नाही. पण यात्रा असल्यामुळे इथं खूप प्रमाणात गर्दी आहे. आज यात्रेचा हा साधारणतः दुसरा दिवस असावा. जसे जसे यात्रेचे दिवस पुढे जात असेल तिथे तिथे भाविकांची जी संख्या आहे ती वाढत जाते. आता जो परिसर आपल्याला शुकशुकाट दिसत आहे काही दिवसानंतर ह्या परिसरामध्ये भाविकांची इतकी गर्दी असते की इथं प्रशासनाला जबाबदारीसाठी इथं पाठवण्यात येत आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे मी तुम्हाला पूर्वीच उल्लेख केलेला आहे आपण त्या अशा भागामध्ये आहे 1993ला 30 सप्टेंबरला सकाळी 3:56 जो काळाने घात घातला जो भूकंप झाला हा लातूर जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील आपण म्हणतो सर्वात मोठ्या प्रमाणावरती जीवितहानी वित्तहानी झालेली आहे त्या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता की त्या वेळेच्या ज्या खुणा आहेत त्या अवशेष इथं दिसत आहे ते भूकंपाचे आहेत. सध्या ह्या ठिकाणी सरकारी बाबडीचं तुम्ही पाहू शकता की वावर खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. खूप मोठ्या झाडांची इथं लागवड झालेली आहे त्यामुळे आपल्याला पूर्णतः पाहता येत नाही. पण अजूनही काही प्रमाणात तिथं तुम्ही बघू शकता की पूर्वीच्या काळातील जे मातीचे दगडाचे जे वापर करून घरं बांधले होते त्या घराचे जे अवशेष आहेत ते पाहू शकता की कशा प्रकारचे घरं होते. 4 मिनिटाचा भूकंप झाला तर 4 मिनिटामध्ये हे पूर्ण गावच्या गाव ह्या भूकंपाचा जर तुम्हाला सांगण्यात येतो की ह्या परिसरातील कमीत कमी 10 किलोमीटर अंतरावरती जितकेही गाव होते ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जीवितहानी पशुधन खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहेत. लोकांचे प्राण गेलेले आहे त्यामध्ये. ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण थांबलेलं आहे ह्या ठिकाणी काही लोकांनी आपला जीव गमावलेला आहे ते आपण हे ठिकाण आपण पाहू शकता. आता 26 वर्षानंतर आपण ज्यावेळेस इकडे आलं आपण तर इथं महाराष्ट्र शासन त्याप्रमाणे आपल्याला भारतामधून मोठ्या प्रमाणात मदत मिळालेली आहे. जसं पूरग्रस्तांना मिळत असते त्याचप्रमाणे इथं भूकंपग्रस्तांना मोठ्या प्रमाणात मदत मिळाली. त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. त्यांना एक पक्क्या प्रकारची घरं इथं दिलेले आहेत. आता त्यांचं जे शिक्षणासाठी कॉलेजेस शाळा महाविद्यालय इथं झालेलं आहे. मोठी बाजारपेठ किल्लारीमध्ये झालेलं आहे. त्याचप्रमाणे पुढच्या बाजूला पाहत असाल तर हे खूप दूरवरचं दिसणार नाही आहे पण जे आहे किल्लारी गावातील एक सहकारी साखर कारखाना आहे. ह्या गावातील ह्या परिसरातील जेवढेही शेतकरी आहेत जे शेताचं ऊसाचं पीक घेतात ते सर्व या सहकारी साखर कारखान्याला ते ऊस पुरवतात. सध्या जे पाहत आहात आपण पूर्वीच्या काळातील ज्याप्रमाणे मी पूर्वी उल्लेख केलेला आहे माती पांढरी माती विटा दगडं ज्या प्रकारचे पूर्वी जे वस्तू मिळत त्याप्रमाणे जे घरं बांधलेले आहेत त्याचे अवशेष अजूनही मिळत आहेत. आपण किल्लारीतील अशा मध्यवर्ती भागात ज्या ठिकाणी भूकंप झाला त्याचा केंद्रबिंदू आहे त्या केंद्रबिंदूपासून जवळ असलेल्या ठिकाणी आहोत. ते पाहू शकता की इथं जे अवशेष आहेत जे पडलेले घरं त्याचे दगड विटा माती इथं आपण सर्वत्र पाहू शकत आहे.
त्याचप्रमाणे आपण ज्या गावात आपण सध्या थांबलेलो आहे तर किल्लारी गावातील काही ग्रामस्थ इथं आहेत. त्या ग्रामस्थांशी आपण संवाद करणार आहेत, त्यांचे अनुभव इथं जाणणार आहेत. तर मी आपल्या समोर आहेत आपले स्नेही तेजस कांबळे. हे आपल्याला त्याबद्दल माहिती सांगतील की त्यांचा अनुभव सांगतील की ह्या किल्ल्यातील भूकंपांनी त्यांना जे कशाप्रकारे हे उद्ध्वस्त केलं, ज्याप्रमाणे हे जे पुनर्वसन कसं केलं त्याबद्दल ते थोडीशी माहिती सांगतं. तर सर सांगू शकाल का तुमचा अनुभव ह्या जो 1993ला जो भूकंप झाला तो कसा होता? ॲक्च्युली त्यावेळेस मी जन्मलो नव्हतो. म्हणजे माझी आई बाबा सर्व सांगतात की खूप असं कठीण होता काळ असं. म्हणजे ज्यावेळी भूकंप झाला त्यावेळी खूप असं विस्कळीत झालं होतं पूर्ण. त्यांना म्हणजे जीवितहानी पण झाली पूर्ण. आणि माझ्या म्हणजे खूप काही जीव गेले. त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत करत ते पूर्ण असं वाचवता सुद्धा येत नव्हतं. आणि काय झालं ॲक्च्युली ते एक भूकंप झाल्यानंतर दुसरा लगेच एक बारीक भूकंप झाला होता. त्यामुळे सगळे ग्रामस्थ आपल्या नातेवाईकांना न वाचवता ते तसंच सोडून ते आपला जीव वाचवण्यासाठी ते एका साईडलाच झाले ते. आणि आणि ज्या वेळेस हा भूकंप झाला त्यावेळेस इथे जे आहे महाराष्ट्र शासन किंवा आपलं भारत सरकार त्या प्रकारची जी आपल्याला मदत आहे ती वेळेवर मिळाली होती का? ती मदत मिळण्यासाठी उशीर झाला होता? सांगू शकाल का जी मदत होती ती पुरेशा प्रमाणात होती का? त्याच्यापासून ज्या लोकांना आहे म्हणजे काही जखमी झाले होते पण मदत नाही मिळाला, त्या मदत न मिळाल्यामुळं काही अजून इथल्या नागरिकांना ग्रामस्थांना त्यांचा जीव गमवावा लागला, अशी काही प्रसंग तुमच्यावरती आला होता का इथे? नाही, मदत खूप लवकरात लवकर मदत मिळाली होती. आणि मदत मिळताच खाण्यापिण्याची व्यवस्था, कपडे म्हणा किंवा राहण्याची सोय सुद्धा त्यांनी केली होती सरकार शासनाने. तशाप्रमाणे तुम्ही सांगितलं की राहण्याची सोय केली होती. ज्यावेळेस इथं हा भूकंप झाला होता राहण्याची सोय तुम्हाला कुठं ठेवली होती? कारण की इथं पाहिलं तर मातीचे घरं होते आणि सर्वच घरं इथं पडले होते. तर तुम्हाला राहण्यासाठी काय व्यवस्था केली होती प्रशासनाने किंवा लष्कराने? इथं तुम्हाला टेंट बांधून दिले होते का पत्र्याचे घरं दिले होते? कशा प्रकारे तुमची जी पुनर्वसन होण्याच्या अगोदर सोय केली होती? थोडे दिवस टेंट होते, त्याच्यानंतर पत्र्याची व्यवस्था केली होती. सध्या म्हणजे आम्ही तिथं म्हणजे त्यांना जिथं ठेवलं होतं भूकंपाच्या नंतर त्याला आता सध्या किल्लारी कारखाना म्हणून ओळखलं जाते. तिथं पहिल्यांदा ठेवले होते. मग नंतर पुनर्वसनची जागा जी आहे ती नवीन किल्लारी म्हणून ओळखली जाते. सध्या तिथं बांधकाम करून पूर्ण हे केलेलं आहे. तर मला त्याप्रमाणे तुम्ही सांगता की जुन्या किल्लारीतून नंतर नवीन किल्लारी झालेले आहे, पुनर्वसन गाव झाले. ह्या जुन्या गावापासून जे पुनर्वसित गाव आहे नवीन गाव ते किती अंतरावरती आता उभारण्यात आलेलं आहे? इथून लगभग 7 किलोमीटरच्या अंतरावर उभारण्यात आलेला आहे. खूप मोठं गाव आहे किल्लारी गाव म्हणलं तरी. सध्या माझे काही सहकारी मित्र हे पुण्याहून हे किल्लारी जे गाव आहे ते पाहण्यासाठी आलेले आहे. त्यांच्याशी संवाद होता. साधारणतः आम्ही जवळजवळ हे जुने किल्लारी जे भूकंप झालेले किल्लारी हे गाव आपण पाहिलेलं आहे. त्यांच्याशी संवाद साधू, त्यांच्याशी बोलू. तर आपल्यासोबत आहे इथं सागर सोनवते आणि श्री माननीय विशाल घाडगे यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. सर सांगू शकता का हा जो अनुभव आहे हा परिसर पाहिल्यानंतर तुमच्या मनात काय निर्माण झाले? अनुभव घेणं कठीण असतं आणि पाहणं कठीण आहे. जर अनुभव त्यावेळेसच्या लोकांकडून ऐकला, मी काल किल्लारी गावात 1 दिवसासाठी मुक्कामी होतो. त्यांनी सांगितलं मला की काय त्यावेळेसची परिस्थिती होती. म्हणजे जे लहान मुलं होते त्यांना काही समजत नव्हतं काय चालले आहे. आणि जे मोठे व्यक्ती होते फक्त स्वतःचे प्राण वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळत होते. हे सर्व आपण आता आधी पाहिलेलंच असेल, हे सर्व अवशेष वगैरे. त्यावेळेसचा अनुभव काय असेल आणि त्यावेळेसची परिस्थिती काय असेल हे पाहूनच समजत आहे. त्यामुळे ते असं म्हणायला हरकत नाही की आत्ता जरी इथे उभं राहिलं तरी आमच्या अंगावर शहारे येत आहेत की कशी परिस्थिती असेल ते. अजून देखील या ठिकाणी कोणाचे अवशेष देखील अजून देखील असतील जे काढता आलं नाही. कारण की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मदत पोहोचत नाही. 100% मदत झालेली असले तरी पण पूर्ण अवशेष काढलेले नसले तर कोणाचे अवशेष, कोणाचे मानवी सांगाडे किंवा पशुचे सांगाडे देखील अजून असू शकतात. कुणाची संपत्ती देखील इथे मिळू शकते. पण हे सर्व आता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर असल्यामुळे इथे कोणी स्वतःचा ताबा सांगू शकत नाही. कारण की पूर्ण गाव पुनर्वसित झालेलं आहे. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. छान प्रकारे आपण जी माहिती सांगितलं आणि जे खरं तुम्ही सांगितलं की आता ही इथले अवशेष पाहून आपल्या अंगावरती शहारे येतात. ज्याप्रमाणे ज्या व्यक्तींच्या, ज्या लोकांच्या स्वतःवरती हा जो प्रसंग झालेला आहे त्यांच्यावरती किती वेगळ्या प्रमाणात जे घात झाले, त्यांच्या मनावरती अजूनही ते त्या प्रकारच्या जे जखमा आहेत हे करतात. इथं दरवर्षीप्रमाणे 30 सप्टेंबर हा दिवस लातूर जिल्ह्यातील पूर्ण एक काळा दिवस म्हणून पाळला जातो. इथील जे ग्रामस्थ आहे हे ग्रामस्थ ह्या निळकंठेश्वर मंदिरापाशी येतात, सर्व येतात आणि तो काळा दिवस येऊन तेथील
ज्या ज्या लोकांचा इथं प्राण गमवावा लागला आहे त्या लोकांना इथं श्रद्धांजली हे अर्पण करत असतात. मित्रांनो, आपण पुढील भागात जाऊया. काही अजून इथला परिसर आपल्याला पाहता आहे. जास्तीत जास्त माहिती तुम्हाला जी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्वांनाच अशा ह्या दुर्गम या खेड्याच्या ठिकाणी येता येत नाही आहे, पण मी ह्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला जी माहिती आहे तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर पुढील काही माहिती आपण पुढील बाजू जाऊन घेऊया. आज या ठिकाणी जी यात्रा आहे ती हळूहळू खूप प्रमाणात वाढत आहे. येथील येणाऱ्या भाविकांसाठी आपण पाहत आहात की ह्या प्रकारे डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्ही साईडला स्टॉलची व्यवस्था केलेली आहे, प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. कुठल्याही प्रकारचे भाविकांना इथं गैरसोय होईल म्हणून छोट्या प्रमाणात हॉटेलचे केलेले आहे. खूप मोठ्या प्रमाणात अशी एक बाजारपेठ भरल्याप्रमाणे आपण पाहू शकता. विविध सोयी केलेल्या आहेत. समोर पाहू शकतात. अजून जी यात्रा आहे, ज्याप्रमाणे मी सांगितले की हा दुसरा दिवस आहे, 11 दिवस आहे. 11व्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला इथं जी यात्रा आहे खूप भरलेली अशी दिसते. इथं वर्दळीसाठी जे आहे खूप मोठ्या प्रमाणात भाविक येतात दर्शनासाठी. त्याचप्रमाणे नवीन काही आपले स्टॉलधारक आहेत ते अजून स्टॉल उभारण्याचं काम करत आहेत. खूप छान छान मूर्ती इथं त्यांनी आणलेल्या आहेत. समोरच्या बाजूला आपण पाहत आहात की अजून काही स्टॉलची उभारणी चाललेली आहेत. अजून जे विक्रेते आहेत या ठिकाणी येत आहेत. समोरच्या बाजूला बघत आहात की लहान मुलांना ज्याप्रमाणे खेळण्याचं म्हटल्यानंतर एक खेळणं बघितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक उत्साह निर्माण होतो. हे खेळण्याचं दुकानी इथं चांगल्या प्रकारे उभारणी केलेलं आहे. तिथं विविध प्रकारचे खेळणे तुम्हाला पाहायला मिळतात.